एका एका महाराष्ट्रातील जनतेनो सत्याचा आवाज, न्यायाची लढाई, भ्रष्टाचाराविरुद्ध उठलेला आवाज, एकच नाव, संपादक बाळासाहेब पारवे. प्रेस मीडिया न्यूज. प्रेस मीडिया न्यूज. जनतेचा आवाज, संपादक बाळासाहेब पारवे यांचा धाडसी आवाज. भ्रष्टाचाराविरुद्ध उठतो आमचा आवाज. महाराष्ट्रभर प्रेस मीडिया न्यूज. गाजतो न्यायाचा साज. सत्यासाठी लढतो, न्यायासाठी झुंजतो, अन्यायाविरुद्ध सदैव उभा राहतो. महाराष्ट्रभर एकच नाव गाजतो. प्रेस मीडिया न्यूज. बाळासाहेब पारवे नाव गाजतो. मुरुम माफिया, वाडू माफियांचे कारनामे उघडे केले. शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांचे चेहरे जगासमोर आणले. साखर कारखाने, बोगस शाळा, बोगस डॉक्टरांचे जाळे. लाठी मंडळ अधिकारी लाच घेताना झाले उघडे. यांना घाम फोडणारे संपादक बाळासाहेब पारवे. रेशन दुकानदार, रोड कॉन्ट्रॅक्टर काळे व्यवहार, LPG गॅस चोरी, खडी क्रेशरचे अवैध व्यापार, शासनाच्या जमिनी वर्ग 2 चे एक करून लुटणारे, यांचे काले कारनामे उघड करणारे. एकच नाव. प्रेस मीडिया न्यूज. संपादक बाळासाहेब पारवे. गाव कामगार, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, प्रांत कार्यालयातील काळा बाजार करणारे अधिकारी. वीट भट्टीचे ठेकेदार, माती चोरून विटा बनवणारे, यांच्या गैरव्यवहाराला बाळासाहेब पारवे यांनी घाम फोडले. प्रेस मीडिया न्यूज. जनतेचा आवाज, संपादक बाळासाहेब पारवे यांचा धाडसी आवाज. सत्यासाठी लढतो, न्यायासाठी झुंजतो, महाराष्ट्रभर प्रेस मीडिया न्यूज. संपादक बाळासाहेब पारवे नाव गाजतो. बोगस शाळा चालवणारे चेअरमन झाले उघडे. कारखान्यांचे काले व्यवहार जनतेसमोर आले. शेतकऱ्यांच्या जमिनी लुटणाऱ्यांचा चेहरा उघडा. प्रेस मीडिया न्यूज. सत्याचा मशाल पेटवला.